Hello and welcome to this video of 10th class English. Myself Bhaskar Khadbade from ZP High School Persab, district Usmanabad. In this particular video, we will discuss all the activities which are given under the section of English workshop as well as language study section of this lesson 1.2 an encounter of a special kind. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या इयत्ता 10वी वर्गाच्या इंग्रजी विषयाचा जो दुसरा पाठ आहे 1.2 an encounter of a special kind या पाठाच्या अंतर्गत असणारं इंग्लिश वर्कशॉप सेक्शन आणि लँग्वेज स्टडी सेक्शन. तर या दोन सेक्शनच्या अंतर्गत असणाऱ्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज आपल्या टेक्स्ट बुकमध्ये आपल्या इंग्लिश वर्कशॉप सेक्शन आणि लँग्वेज स्टडी सेक्शनच्या अंतर्गत जे दिलेले आहेत, तर या ॲक्टिव्हिटीजवर आपण चर्चा करणार आहोत. सो दिस इज द थर्ड पार्ट ऑफ दिस लेसन अँड दिस इज द लास्ट पार्ट ऑफ दिस लेसन. हा या विषयावरील किंवा या पाठावरील हा तिसरा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण इंग्लिश वर्कशॉप सेक्शन आणि लँग्वेज स्टडी सेक्शन याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. सो लेट्स स्टार्ट टुडेज व्हिडिओ. द फर्स्ट ॲक्टिव्हिटी अंडर द सेक्शन ऑफ इंग्लिश वर्कशॉप इज इंग्लिश वर्कशॉपच्या अंतर्गत असणारी जी पहिली कृती आहे, तर ती कृती आहे स्टेट वेदर यू ॲग्री ऑर डिसॲग्री विथ द फॉलोइंग स्टेटमेंट्स, जस्टिफाय युअर चॉईस विथ प्रॉपर रिझन्स. स्टेट वेदर यू ॲग्री ऑर डिसॲग्री. आता ॲग्री म्हणजे सहमत असणे आणि डिसॲग्री म्हणजे असहमत असणे. वेदर म्हणजे तुम्ही खाली दिलेल्या विधानाशी सहमत आहात की असहमत आहात हे आपल्याला सांगायचं आहे. State whether you agree or disagree with the following statements. Justify your choice with proper reasons. When we agree or disagree, we have to justify why. If you are agree, why you are agree, and if you are not agree, why you are not agree. आपण या विधानाशी सहमत आहात की असहमत आहात. सहमत असाल तर का आणि असहमत असाल तर का याचं रिझन सुद्धा आपल्याला या ठिकाणी द्यायचं. The first statement is the compound where the writer was living was rich in nature's bounty. This is the statement. What is the statement? The compound where the writer was living was rich in nature's bounty. लेखक ज्या ठिकाणी राहत होतं तर त्या ठिकाणचं जे कंपाऊंड वॉल होतं ते कसं होतं? रिच इन नेचर्स बाउंटी. तर निसर्गाची विपुलतेनं ते समृद्ध अशा पद्धतीचं. Agree or disagree or true or false? This statement is true. We should agree because all the description about the natural beauty is given under the first passage or para of this lesson. Now see the second statement. Holidays provide us an opportunity to read various magazines and storybooks. This statement is also true. We should agree because in second paragraph the poet note down that the puja vacation or those days were puja vacations days, and like any other children or child, I also like or fascinated to read the story books, magazines which are published during vacations for children. विद्यार्थ्यांसाठी प्रकाशित झालेली जी प्रकाशनाची मासिक असतील किंवा कथेची पुस्तकं असतील तर ही वाचायला मला आवडायची असं लेखकानं उल्लेख केलेला आहे. म्हणून हॉलिडेज प्रोव्हाइड अस अन अपॉर्च्युनिटी टू रीड व्हेरियस मॅगझिन्स अँड स्टोरी बुक्स. दिस स्टेटमेंट इज ट्रू. नाउ सी द नेक्स्ट वन. द नॅरेटर मेड अ मिस्टेक बाय सेव्हिंग द बेबी लंगूर. तर हा जो निवेदक आहे किंवा जो नॅरेट करणारा आहे हा प्रसंग, तर यानं त्या लहान वानराचा जीव वाचून चूक केली असं हे विधान आहे. तर हे विधान कसं आहे? फॉल्स आहे. बिकॉज नॅरेटर didn't make a mistake by saving the baby langur, but आणि ही एक चांगली बाब आहे. That is not a mistake. Now see the next one. D. Animals cannot convey emotions. Animals cannot convey emotions. म्हणजे याचा अर्थ काय होतो? तर प्राणी आपल्या भावना व्यक्त करू शकत नाही. तर this statement is also false. We should disagree with this statement because this whole lesson or this whole story or this whole incident depend on how can animal convey their emotions, and
food is not the only mean to communicate with animals between human being and other animal species. That is the central theme of this story or lesson. या कथेची मध्यवर्ती संकल्पनाची आहे की प्राणी सुद्धा स्वतःच्या भावना व्यक्त करू शकतात आणि अन्न हे एकमेव माध्यम मानव आणि प्राणी यांच्यामधील संबंधाचं नाहीये, तर याच्याशिवाय we can bond or we can build a mutual we can build a communication between man and other species on the basis of mutual trust, compassion, and we can establish a bond between man and other animals. आपण मानव आणि इतर प्राण्यांमध्ये अन्नाशिवायही म्युच्युअल अंडरस्टँडिंग असेल, कंपॅशन असेल, याच्या माध्यमातून we can convey our emotion and we can establish a good relationship with other species also. Now see the last one. The narrator was 55 years old when this incident occurred. Occur म्हणजे घडणे. तर ज्यावेळेस हा प्रसंग घडला होता तर त्यावेळेस नॅरेटर हा 55 वर्षाचा होता असं हे स्टेटमेंट सांगतं. But this statement is also false. This is also false statement because when this incident was happened, actual age of narrator was only 15 years, not 55 years. ज्यावेळेस हा प्रसंग घडला त्यावेळेस लेखकाचं वय हे 15 वर्षाचं होतं, तर 55 वर्षाचं नव्हतं. Now see the second activity. Match the phrases given in group A with their meaning in group B. This type of activity will be occurred or asked in our exam paper also in B section in written or seen or unseen passages. उतार्यावरचे जे प्रश्न आहेत आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये, तर या प्रश्नाच्या अंतर्गत जो व्होकॅब्युलरी सेक्शन आहे बी, तर याच्या अंतर्गत अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. एका बाजूला तुम्हाला फ्रेज दिलेली असते आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला त्याचा मिनिंग दिलेला असू शकतो. वी हॅव टू मॅच द फ्रेजेस विथ देअर मिनिंग. आपल्याला त्या फ्रेजेस त्यांच्या अर्थाशी आपल्याला जुळवायच्या आहेत. तर ग्रुप ए मध्ये इथं फ्रेजेस दिलेले आहेत आणि ग्रुप बी मध्ये त्याचा मिनिंग दिलेला आहे. तर आय विल रीड ऑल द फ्रेजेस फ्रॉम ग्रुप ए. A, to be part and parcel of. B, to be engrossed in. C, to take notice of. D, to figure out. E, to ponder over. F, to be overwhelmed by. G, in a flash. And H, to find a solace. These are the phrases and their meanings are given under the section B, column or group B. A, to observe and give attention. 2, to be able to solve a problem. 3, to find comfort and peace. 4, to think about seriously. 5, to be completely occupied in. 6, to be an essential or integral part. 7, to be affected emotionally in a powerful way. आणि 8, very quickly. आता आपण याच्या जोड्या लावूया. तर पहिलीची जी जोडी आहे, जी पहिली फ्रेज दिलेली आहे, टू बी अ पार्ट अँड पार्सल ऑफ, तर याचा जो काही योग्य मिनिंग आहे तो इथं 6 नंबरमध्ये दिलेला आहे. टू बी अन इसेन्शियल ऑर इंटिग्रल पार्ट म्हणजे एक सवयीचा भाग किंवा एक अविभाज्य घटक बनणे, अत्यावश्यक आणि अविभाज्य. दुसरा आहे टू बी एनग्रॉस्ड इन बी. तर टू बी एनग्रॉस्ड इन याचं योग्य पर्याय आहे 5 नंबरचं, टू बी कम्प्लिटली ऑक्युपाइड इन म्हणजे पूर्णपणे एखाद्या गोष्टीमध्ये घडून जाणं. सी आहे टू टेक नोटीस ऑफ, तर याचा पर्याय आहे 1 नंबर, टू ऑब्झर्व अँड गिव्ह अटेन्शन निरीक्षण करणे आणि त्याकडे लक्ष पुरवणे. डी आहे टू फिगर आउट, या ठिकाणी टू फिगर आउटचं ऑप्शन आहे 2 नंबरचं. टू बी एबल टू सॉल्व्ह अ प्रॉब्लेम, टू फिगर आउट म्हणजे एखादी समस्याची उकल करणे किंवा एखादी समस्या सोडवणे. टू बी एबल टू सॉल्व्ह अ प्रॉब्लेम एखादी समस्या सोडवण्यास समर्थ असणे. ई टू पॉन्डर ओव्हर, टू पॉन्डर ओव्हर याचा योग्य पर्याय आहे 4 नंबरचा, टू थिंक अबाउट सिरियसली थोडासा सखोल जाऊन विचार करणं. नेक्स्ट आहे एफ टू बी ओव्हरवेल्म्ड बाय, तर याचा ऑप्शन आहे 7 नंबरचा, टू बी अफेक्टेड इमोशनली इन अ पॉवरफुल वे. आणि जी नंबरची फ्रेज आहे इन अ फ्लॅश. इन अ फ्लॅश, तर 8 नंबरचं मिनिंग आहे यासाठी व्हेरी क्विकली खूप जलद. आणि शेवटची फ्रेज आहे टू फाइंड अ सोलॅस आणि या ठिकाणी राहिलेला पर्याय आहे 3 नंबरचा,
to find comfort and peace. So these are the phrases and their meanings. We have to pair these phrases with their meanings. Now see the next activity, activity number 3. Write in your own words. तुम्हाला तुमच्या स्वतःच्या शब्दांमध्ये उत्तर लिहायचे किंवा त्याचं म्हणजे विचारलेल्या प्रश्नांचं आपल्याला उत्तर द्यायचं आहे. तर अशा पद्धतीचं सोमत दर्शवणारा प्रश्न आपणाला सीन आणि अनसीन पॅसेजमध्ये जो ई सेक्शन आहे त्याला पर्सनल रिस्पॉन्स असं म्हटलं जातं, तर याच्यामध्ये विचारला जातो. तुमचं वैयक्तिक मत विचारलं जातं. तर ॲक्टिव्हिटी नंबर 3 त्याच्यामध्ये ए आहे, व्हाय डिड द नॅरेटर इग्नोर द बार्किंग ऑफ डॉग्स. तर हा पाठावर आधारित प्रश्न आहे. व्हाय डिड द नॅरेटर इग्नोर द बार्किंग ऑफ डॉग्स. तर बार्किंग ऑफ डॉग्स म्हणजे कुत्र्याचं भुंकणं. तर सर्वप्रथम किंवा सुरुवातीला या नॅरेटरनं कुत्र्याच्या भुंकण्याकडे दुर्लक्ष का केलं. तर हाऊ कॅन वी राईट द रिझन व्हाय द नॅरेटर इग्नोर टुवर्ड द बार्किंग ऑफ डॉग्स. द नॅरेटर थॉट that the pack of dogs as usual must have trapped an unfortunate pig. तर नेहमीप्रमाणेच कुत्र्यांच्या घोळक्यामध्ये एखादं असहाय्य डुकराचं पिलू आलेलं असेल किंवा डुकराला त्यांनी गाठलेलं असेल, तर त्यामुळे त्यानं द नॅरेटर डिसाइडेड टू इग्नोर टुवर्ड्स द commotion of the barking of dogs. The second reason is the narrator became deeply absorbed in the book. आणि याच वेळेस जो नॅरेटर आहे तो काय केला होता, त्या पुस्तकामध्ये सखोल असा बुडालेला होता किंवा तो एकाग्र झालेला होता. ही डज नॉट ऑर ही डिडंट वॉन्ट टू स्टॉप हिज रिडिंग अँड लुक व्हॉट इज हॅपनिंग आउटसाइड. त्याला त्याचं पुस्तक वाचणं बंद करून बाहेर काय घडतं हे पाहण्याकडे रस नव्हता. सो ही इग्नोर्ड द बार्किंग ऑफ डॉग्स. नाव सी द बी, व्हाय डिड मदर लंगूर मेक नो एफर्ट टू ग्रॅब हर बेबी फ्रॉम द कूप. तर याचं रिझन काय पहा. तर 1 नंबरचं आहे, मदर लंगूर डिड नॉट मेक एनी एफर्ट टू ग्रॅब हर बेबी. तर त्या वानर मातानं त्या पिलाला घेण्याचा कोणताही प्रयत्न केला नाही. कारण इट वॉज बिकॉज शी वॉज कम्प्लिटली शुअर. कारण शी वॉज कम्प्लिटली शुअर, तिला पूर्णपणे खात्री होती. कशाची. दॅट द रायटर वॉज नॉट डुईंग एनी हार्म टू हर बेबी. लेखक जो आहे तो तिच्या पिलाला कुठल्याही प्रकारची इजा करणार नाही. अँड व्हॉट एव्हर ही वॉज डुईंग, आणि तो जो काही करत आहे, वॉज गुड फॉर हर बेबी, तर ते फक्त तिच्या पिलासाठी योग्यच आहे, चांगलंच आहे. आणि द मदर लंगूर वॉज कन्व्हिन्स्ड अबाउट दिस. बिकॉज ऑफ दॅट शी डिड नॉट मेक एनी एफर्ट टू ग्रॅब हर बेबी. आणि म्हणून तिनं तिच्या पिलाला घेण्याचा प्रयत्न केलेला नसेल. नाव सी द नेक्स्ट वन, द नेक्स्ट ॲक्टिव्हिटी, ॲक्टिव्हिटी नंबर 4. Read the text carefully and arrange the occurrence of happenings in the text in a sequential order. Such type of question is asked under the seen or unseen passage A or B. तर अशा पद्धतीचा प्रश्न तुम्हाला ए मध्ये किंवा बी मध्ये विचारला जाऊ शकतो. त्या ठिकाणी तुम्हाला 4 विधानं दिलेली असतात आणि त्या 4 विधानांचा क्रम त्या उतारामध्ये किंवा त्या कथेमध्ये किंवा त्या पाठामध्ये आलेल्या क्रमानुसार आपल्याला लावायचं असतं. उतरत्या क्रमानुसार म्हणजे जी सर्वप्रथम घटना घडली ती पहिलं वाक्य, त्याच्यानंतर दुसरं, नंतर तिसरं आणि नंतर चौथं, अशा पद्धतीनं. तर या ठिकाणी ह्या टेक्स्टच्या संदर्भामध्ये ऑन पेज नंबर 13 इन युअर टेक्स्ट बुक देर इज दिस ॲक्टिव्हिटी. तर तुमच्या पुस्तकामध्ये पान क्रमांक 13 वर ही ॲक्टिव्हिटी दिलेली आहे, ॲक्टिव्हिटी नंबर 4. आणि या ठिकाणी एकूण 13 वाक्य दिलेली आहेत. तर या 13 वाक्यांचा क्रम आपणाला व्यवस्थितपणे लावायचा आहे. I will read all the sentences first, then their serial number. Okay? See in your notebook. See in your books. I took the baby langur to the backyard. The first one. Second one, I cannot forget that look in her eyes. 3. I heard the disturbance approaching closer. 4. I recall the terrible custom in the animal clan. 5. I became deeply absorbed in the book. 6. I was engrossed in various magazines and storybooks. 7. I offered him a peeled banana. 8. I still fondly remember that encounter. 9. I gathered a stout stick and then started throwing stones. 10. I saw something horrible. 11. I was sure that food was not the only means of communication. 12. I managed to catch hold of the baby langur's tail. And the 13.
I allowed the mother access to her baby. These are the given statements in jumbled order. हे जे वाक्य आहेत ते म्हणजे मिक्स ऑर्डरने दिलेले आहेत, तर ते आपल्याला योग्य ऑर्डरने लावायचे आहेत. मी या ठिकाणी पुढच्या कॉलममध्ये प्रत्येक वाक्य कुठल्या क्रमांकाला येऊ शकतं तर त्याची सिक्वेन्स लावलेली आहे. वी हॅव टू राईट डाऊन ऑल द सेंटेन्सेस in your notebook in sequential order by giving the support of this answer. तर याचा उपयोग करून आपण ही दिलेली विधानं योग्य क्रमाने लावून घ्यावीत. एक नंबरचं आहे 6 नंबरचं आय वॉज एनग्रॉस्ड इन व्हेरियस मॅगझिन्स अँड स्टोरी बुक्स. 2 नंबरचं आहे या ठिकाणी असणार 5 नंबरचं आय बिकेम डीपली ऑब्झर्व इन द बुक. अशा पद्धतीने आपण सिक्वेन्स लावून घ्यावी. नाव सी द नेक्स्ट वन. The next activity, activity number 5. Discuss the following and write about it in your own words in 5 to 6 lines. खाली दिलेल्या बाबीवर चर्चा करून 5-6 वाक्यामध्ये आपल्याला त्याची उत्तरं लिहायची. त्याच्यामध्ये ए आहे, What would you do if you find an injured bird while returning from your school? तर शाळेतून घरी वापस येत असताना जर तुम्हाला इंज्युअर्ड बर्ड म्हणजे अपघात झालेला एखादा पक्षी आढळला तर तुम्ही काय कराल? I would bring that injured bird to my home very carefully and kindly. We will treat or clean its wounds or injuries by using first aid tools. आपण त्या फर्स्ट एड टूलचा उपयोग करून त्याच्या जखमा वगैरे व्यवस्थितपणे पुसून काढू. We will offer some food and water to drink and food to eat for that bird. We will take proper care until the bird feels powerful or stronger इनफ टू फ्लाय अवे अगेन. आणि जोपर्यंत त्या पक्षाला परत एकदा उडून जाता येण्याइतपत तो सक्षम होत नाही तोपर्यंत आपण त्या पक्षाचं संरक्षण आणि काळजी घेऊ. सो दिस थिंग विल जनरली वी टू डू इफ वी फाइंड सम इंज्युअर्ड बर्ड. जर एखादा जखमी पक्षी आढळला तर आपण या गोष्टी करायला पाहिजे. नाउ सी द सेकंड वन. व्हॉट ओपिनियन डू यू फॉर्म अबाउट द नॅरेटर फ्रॉम द टेक्स्ट on the basis of this story or on the basis of this lesson or text? या पाठाच्या आधारे कथेच्या आधारे आपण लेखकाबद्दल तुमचं मत काय असेल? तो लेखक कसा आहे? द रायटर ऑफ दिस स्टोरी इज व्हेरी सेन्सिटिव्ह. या कथेतील जो लेखक आहे तो कसा आहे? खूपच संवेदनशील आहे. सिम्पथेटिक, त्याच्यामध्ये सहानुभूती आहे. अ लव्हिंग पर्सन, आणि अतिशय प्रेमळ व्यक्ती आहे. हिज क्वालिटीज ऑफ ह्युमॅनिटी अँड करेज आर ॲडमायरेबल अँड इनक्रेडिबल. त्याच्यामध्ये असणारी मानवता आणि हिंमत, तर हे गुण खरंच वाखाणण्याजोगे आहेत. हिज थॉट्स अबाउट ह्युमन ॲनिमल रिलेशन्स आर ग्रेट. आणि मानव आणि प्राण्यांबद्दलचं जे रिलेशन आहे, नातं आहे मानव आणि इतर प्राणी, तर या नात्याबद्दलचे त्याचे विचार सुद्धा महान आहेत. ही बिलीव्स दॅट कम्युनिकेशन बिटवीन मॅन अँड ॲनिमल डिपेंड्स नॉट ओनली ऑन फूड बट ऑल्सो ऑन ट्रस्ट, कम्पॅशन अँड म्युच्युअल अंडरस्टँडिंग. लेखकाचा असा विश्वास आहे की मानव आणि प्राण्यांमधले जे नातं आहे हे फक्त अन्नावर अवलंबून नसून तर याच्याही पलीकडे जाऊन दिस रिलेशन कॅन डिपेंड ऑन ट्रस्ट, कम्पॅशन अँड म्युच्युअल अंडरस्टँडिंग. नाव सी द नेक्स्ट ॲक्टिव्हिटी, ॲक्टिव्हिटी नंबर 6. या ठिकाणी ॲक्टिव्हिटी नंबर 6 पहा. कंप्लीट द फॉलोइंग अँड राईट अ पॅराग्राफ ऑन ईच ऑफ द गिव्हन ॲक्टिव्हिटीज. This activity is given on your page on textbook page number 14. Activity number 6. तर ही आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये 14 क्रमांकाच्या पानावर आहे. तर या ठिकाणी 2 ग्रुप्स दिलेले आहेत तुम्हाला, आणि या ठिकाणी दिलेल्या मुद्द्याच्या आधारे वी हॅव टू राईट अ पॅराग्राफ ऑन द बेसिस ऑफ ऑन द गिव्हन द हेल्प ऑफ द पॉइंट्स विच आर गिव्हन ऑन अंडर दिस ॲक्टिव्हिटी. या कृतीच्या अंतर्गत जे काही मुद्दे दिलेले आहेत त्या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला या ठिकाणी हा पॅराग्राफ लिहायचा आहे. तर पहिलं जे आहे ते मदर चाइल्ड रिलेशनशिप आहे, म्हणजे आईचं आणि मुलांचं नातं. तर त्याच्यामध्ये कुठले पॉईंट दिलेले आहेत पहा त्यांनी? लव्ह अँड अफेक्शन आहे, प्रेम आणि आपुलकी आहे, केअर आहे म्हणजे काळजी आहे, नर्सिंग आहे, शुश्रूषा किंवा ज्याला काय म्हणूया आपण आजारी वगैरे असताना सुद्धा ही आपली काळजी घेत असते. अपब्रिंगिंग आपली वाढ आहे. कीपिंग हेल्दी आपल्याला निरोगी ठेवणं असेल म्हणजे त्या मुलाला. मॉरल व्हॅल्यूज फक्त शारीरिक वाढच नाही तर त्यासोबतच एक नैतिक मूल्य सुद्धा आई आपल्या मुलाला देत असते. इन्स्पायरेशन म्हणजे प्रेरणेचं स्रोत असतं आपली ती, आणि एनकरेजमेंट आणि ती आपल्याला प्रोत्साहन सुद्धा देत असते. तर या आणि अशाच मुद्द्यांच्या आधारे वी हॅव टू राईट अ पॅराग्राफ ऑन
द रिलेशनशिप बिटवीन मदर अँड चाइल्ड. तर या ठिकाणी पहा, दिस इज अ शॉर्ट पॅराग्राफ ऑन दिस टॉपिक. मदर चाइल्ड रिलेशनशिप, आई आणि मुलाचं नातं. द रिलेशनशिप बिटवीन मदर अँड चाइल्ड इज व्हेरी क्लोज अँड इनसेपरेबल. तर मुलामधलं आणि आईचं जे नातं आहे, तर हे नातं खूप जवळचं नातं आहे. अँड इनसेपरेबल, याला आपण एकमेकांपासून दूर करू शकत नाही. मदर्स लव्ह फॉर अ चाइल्ड इज इटर्नल. आता मुलाबद्दल आईच्या मनात असणारं प्रेम हे खरं तर इटर्नल आहे, अद्भुत आहे, किंवा ज्याला काय म्हणूया आपण, दैवी अशा पद्धतीची ही प्रेम असतं. इट इज सेल्फलेस, निस्वार्थी. हर लव्ह अँड अफेक्शन फॉर चिल्ड्रेन आर बाउंडलेस अँड इनव्हॅल्युएबल. तर तिच्या मुलांबद्दल असणारं प्रेम आणि आपुलकी तर ही अमर्याद आणि सोबतच अमूल्य अशा पद्धतीचे असतं. She looks after them, nurses them and strives hard for her children upbringing and keeping them healthy. तर ती मुलांची काळजी घेते, तो सोबतच त्यांची सेवा शुश्रूषा करते आणि त्यांना वाढवण्यासाठी खूप परिश्रम सुद्धा घेत असते. She teaches them their family culture and moral values. त्यांच्या आपल्या कुटुंबाची संस्कृती आणि सोबतच नैतिक मूल्यांची शिकवण सुद्धा आई आपल्या मुलांना देत असते. The child also loves its mother immensely. आणि जशी आईचं प्रेम मुलांवर असतं, तसं मुलांचं सुद्धा अतीव प्रेम त्यांच्या आईवर असतं. मदर गाईड्स, इन्स्पायर्स अँड एनकरेजेस हर चिल्ड्रन थ्रू आउट देअर लाईफ. आई आपल्या मुलांना संपूर्ण आयुष्यभर किंवा जीवनभर मार्गदर्शन करत असते, प्रेरणा देत असते आणि त्यांचं मनोबल किंवा त्यांचं प्रोत्साहन सुद्धा वाढवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असते. हाऊ वंडरफुल अँड प्लीजंट रिलेशनशिप इज धिस. आणि हे जे नातं आहे, द रिलेशनशिप of mother and child is very wonderful and pleasant relationship in all relationships. सर्व नात्यांपैकी किंवा सर्व नात्यांमध्ये अतिशय सुंदर, प्रेमळ आणि आपुलकीचं हे आई आणि मुलाचं नातं आपल्याला दिसून येतं. नाव सी द सेकंड टॉपिक, इंज्युअर्ड ॲनिमल. त्या ठिकाणी काय आहे, हाऊ विल यू हेल्प अन इंज्युअर्ड ॲनिमल. एखादा समजा जखमी झालेला प्राणी आहे, तर त्या प्राण्याला तुम्ही कशी मदत कराल. तर यासाठीचे मुद्दे जे दिलेले आहेत ते पहा. पिकअप अँड ब्रिंग होम, त्याला उचलून तुम्ही घरी न्या. बँडेज, फर्स्ट एड, तुम्ही त्याला थोडंसं मलमपट्टी कराल, प्रथमोपचार कराल. प्रोव्हाइड वॉटर फूड, तुम्ही त्याला थोडंसं अन्न पाणी द्याल. कीप इट इन सेफ प्लेस, त्याला सुरक्षित ठिकाणी ठेवाल. विल टेक केअर टिल इट हॅज इनफ स्ट्रेंथ, जोपर्यंत त्याच्यात पुरेशी ताकद येत नाही तोपर्यंत तुम्ही त्याची व्यवस्थित काळजी घ्या. तर या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला या ठिकाणी एक शॉर्ट पॅराग्राफ लिहायचं आहे. The injured animal, how can we take care of an injured animal. आपण एखाद्या जखमी किंवा गरजू प्राण्याची कशा पद्धतीने मदत करू शकतो पहा. इफ आय फाउंड अन इंज्युअर्ड ॲनिमल, जर समजा मला एखादा इंज्युअर्ड असणारा ॲनिमल जर सापडलं, आय विल पिक इट अप टेंडरली अँड ब्रिंग इट टू माय होम केअरफुली. टेंडरली, अतिशय काळजीपूर्वक मी त्याला उचलून घेईन. अँड ब्रिंग इट टू माय होम केअरफुली, आणि माझ्या घरी अतिशय काळजीपूर्वक घेऊन जाईल. आय विल पुट सम ड्रॉप्स ऑफ वॉटर इन हिज माउथ टू मेक फ्रेश. थोडंसं पाणी मी त्याच्या तोंडामध्ये ओतेल किंवा टाकेल, पाण्याचे थेंब, जेणेकरून त्याला थोडंसं फ्रेश वाटेल. आय विल एक्झामिन इट्स इंजुरी अँड अप्लाय अँटीसेप्टिक ऑइंटमेंट्स टू इट्स इंज्युअर्ड पार्ट अँड बँडेज इट विदाउट हर्टिंग इट. तर त्याच्या ज्या इंजुरीज आहेत, जखमा आहेत, तर त्या जखमांचं मी प्रथमतः निरीक्षण करेल आणि त्या जखमांवर एखादं अँटीसेप्टिक क्रीम, संसर्ग होणार नाही अशा पद्धतीचं क्रीम लावून तर त्या जखमांना मी अतिशय काळजीपूर्वक किंवा हळुवारपणे त्याला बँडेज करेल. वेन इट इज अ लिटल बिट कम्फर्टेबल, आणि ज्यावेळेस त्याला थोडंसं हायसं वाटेल, आय विल प्रोव्हाइड इट वॉटर अँड फूड, तर मी त्याला थोडंसं अन्न आणि पाणी पुरवेल. देन आय शॅल कीप इट इन स्मॉल बास्केट विथ कॉटन स्प्रेड इन इट, आणि छोट्याशा टोपलीमध्ये खाली कापूस टाकलेला असेल आणि अशा टोपलीमध्ये मी त्या प्राण्याला ठेवीन. आय विल सी टू दॅट इट इज सेफ इन द प्लेस, आणि तो व्यवस्थित सुरक्षित राहील याची सुद्धा मी काळजी घेईल. आय विल टेक इट्स केअर टिल इट हॅज इनफ स्ट्रेंथ ऑर टिल इट इज फुली रिकवर फ्रॉम द इंजुरी, आणि जोपर्यंत तो व्यवस्थितपणे दुरुस्त होत नाही, त्या इंजुरीतून तो रिकवर होत नाही, तोपर्यंत मी त्याची काळजी घेईल. वन्स ही रिकवर्ड अँड गॅदर इनफ स्ट्रेंथ, आय विल रिलीज इट फ्री, आणि एकदा का तो सक्षम झाला की मग परत त्याला आपण मुक्त करू. Now see the activity number 7. Next activity,
वर्क इन पेअर्स अँड मेक ॲज मेनी वर्ड्स ॲज यू कॅन युजिंग लेटर्स इन द वर्ड. आता ही जी ॲक्टिव्हिटी आहे तर ही ॲक्टिव्हिटी आपल्याला आपला जो प्रश्नपत्रिकेमधला पहिला प्रश्न आहे लँग्वेज स्टडीचा, तर या लँग्वेज स्टडीच्या प्रश्नाच्या अंतर्गत असणारं जे पहिलं सेक्शन आहे ए, तर ते 8 गुणांचं आहे आणि जे बी सेक्शन आहे ते 2 गुणांचं आहे. तर या 8 गुणाचं जे सेक्शन आहे लँग्वेज स्टडीमधलं ए सेक्शन, तर याच्या अंतर्गत या ठिकाणी तुम्हाला हा 4 क्रमांकाला विचारला जाणारा प्रश्न आहे, 4 नंबरचा. म्हणजे एक शब्द दिलेला असतो आणि त्या शब्दापासून तुम्हाला किमान 3 किंवा 3 पेक्षा जास्त अक्षरांपासून बनणारे शब्द बनवायचे असतात. तर दिलेल्या शब्दातीलच अक्षरांचा उपयोग करून आपल्याला नवीन शब्द बनवायचे असतात. आणि हा प्रश्न किंवा ही ॲक्टिव्हिटी आपल्याला 2 गुणांसाठी असते. त्यामुळं आपणाला दिलेल्या शब्दापासून किमान 4 म्हणजे कमीत कमी 4 और मोर दॅन 4 वर्ड्स, रिक्वायर्ड 4 आहेत परंतु आपल्याला 4 पेक्षा जास्त शब्द लिहिणं आवश्यक असतं, जेणेकरून आपल्याला या ठिकाणी 2 पैकी 2 गुण मिळतील. या ठिकाणची ॲक्टिव्हिटी पहा, ॲक्टिव्हिटी नंबर 7, वर्क इन पेअर्स अँड मेक ॲज मेनी वर्ड्स ॲज यू कॅन युजिंग लेटर्स इन द वर्ड. या ठिकाणी जो दिलेला शब्द आहे तो शब्द कोणता आहे, एनकाउंट. तर एनकाउंटर या शब्दापासून आपल्याला 3 लेटर वर्ड्स, 4 लेटर वर्ड्स अँड मोर दॅन 4 लेटर वर्ड्स लाईक 5-6 लेटर वर्ड्स, तर असे कॉलम दिलेले आहेत. तर या ठिकाणी आपल्याला शब्द लिहायचे आहेत. तर सुरुवातीला पहा 3 लेटर वर्ड्स याच्यापासून काय बनवू शकतात, आवर, कॉट, नॉट, आउट, नट, टेन, रन, वन, नॉर, टन, नेट आणि टो. तर हे सगळे शब्द आहेत की जे 3 अक्षरे आहेत जे एनकाउंटर पासून आपण बनवू शकतो. तर 4 लेटर वर्ड्स पहा, नाउन, कोट, नोट, नन, टूर, ट्यून, क्यूट आणि रेंट. आणि 5 और 6 लेटर वर्ड्स पहा, रूट, कोर्ट, एंटर, सेंटर आणि काउंटर. तर इथं पहा कितीतरी शब्द बनलेले आहेत, परंतु जर आपण पाहिलं तर आपण अधूनमधून अशा शब्दांचा सराव केला पाहिजे. मोठा शब्द घेऊन त्या शब्दापासून त्याच शब्दातील अक्षरांचा उपयोग करून आपणाला जास्तीत जास्त शब्द बनवण्याचा सराव करणं आवश्यक आहे. कारण परीक्षेमध्ये फक्त आपण एकटेच असतो आणि आपल्या एकट्यालाच विचार करून ते शब्द लिहायचे असतात. आणि मी तुम्हाला सांगितलं की हा 2 गुणांसाठी प्रश्न आहे, तर याच्यासाठी 4 शब्द अचूक येणं आवश्यक आहे. जर तुम्ही 4च लिहिलं आणि 4 पैकी एखाद्या शब्दाचं स्पेलिंग चुकलं किंवा शब्द चुकला तर मग अर्धा मार्क कटेल आपला. तर त्यासाठी आपण 6-7 किंवा 4 पेक्षा किमान 2-3 शब्द आपण जास्त लिहिणं अपेक्षित आहे आणि त्यासाठी आपला सराव होणं आवश्यक आहे. पुढची ॲक्टिव्हिटी पहा, ॲक्टिव्हिटी नंबर 8, ट्रान्सलेट द फॉलोइंग प्रोव्हर्ब्स इन इंग्लिश. तर या ठिकाणी काही म्हणी आहेत. तर अशा पद्धतीचा प्रश्न आपणाला प्रश्नपत्रिकेमध्ये क्वेश्चन नंबर 7 जो प्रश्न 7वा आहे सॉफ्ट स्किल्स, तर याच्या अंतर्गत ट्रान्सलेशनचा प्रश्न आहे 5 गुणांसाठी. तर या 5 गुणांच्या ट्रान्सलेशनमध्ये 2 गुण हे शब्दाचा अर्थ लिहिण्यासाठी आहेत, 2 गुण वाक्याचा अर्थ लिहिण्यासाठी आहेत आणि 1 गुण हा म्हणीचा अर्थ लिहिण्यासाठी आहे. या ठिकाणी तुम्हाला इंग्रजीची काही वाक्य दिलेली, इंग्रजीमध्ये जी म्हण दिलेली असतात तर ती मराठीमध्ये आपल्याला लिहायची असते किंवा मराठीत दिलेली असेल तर ती आपल्याला इंग्रजीत लिहायची असेल. तर या ठिकाणी जी म्हण आहे ती म्हण कोणती आहे पहा, जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा. तर इंग्लिशमध्ये कसं होईल त्याचं मग, सर्व्हिस टू मॅन इज सर्व्हिस टू गॉड. आणि दुसरी म्हण आहे पहा, पेरावे तसे उगवते. तर इंग्रजीमध्ये याचं ट्रान्सलेशन कसं होईल, ॲज यू सो सो शाल यू रिप. ॲज यू सो सो शाल यू रिप. तुम्ही जसं पेराल तसंच उगवत. Now see the next activity, activity number 9. This is on the basis of paragraph writing. म्हणजे उतारालेखन आहे. Write a paragraph and give an appropriate title to it. तर योग्य पर्याय लिहा आणि त्या पर्यायाला शीर्षक सुद्धा द्यायचं. तर या ठिकाणी जे पॉइंट्स दिलेले आहेत ते पॉइंट्स पहा, बर्ड्स अँड ॲनिमल्स, लव्ह अँड अफेक्शन, लॉयल, आवर बेस्ट फ्रेंड्स, सर्व अस, प्रोटेक्शन अँड सिक्युरिटी, kindness, honest, compassion, do not hurt or destroy us, loneliness avoided. All these are the points given here. We have to write a paragraph on the or with the help of these given points under this activity. या कृतीच्या अंतर्गत दिलेले हे जे मुद्दे आहेत
या मुद्द्यांचा उपयोग करून आपल्याला एक उतारा लिहायचा आणि त्या उताराला आपल्याला शीर्षक सुद्धा द्यायचं. तर शीर्षक काय असेल पहा, मॅन्स बेस्ट फ्रेंड्स बर्ड्स अँड ॲनिमल्स, मानवाचे सर्वात चांगले मित्र पक्षी आणि प्राणी. तर या ठिकाणी पॅराग्राफ पहा, द रिलेशन्स बिटवीन बर्ड्स, ॲनिमल्स अँड मॅन आर कम्प्लिमेंटिंग इच अदर. In absence of this relationship, our environment is disturbed and we risk our whole balance of ecology in our area. That is why man must treat the birds and animals with great love and affection. They are our best friends, they are loyal to man and serves us many ways. We must preserve our eternal relationship kindly, honestly and compassionately. So, it is our duty to protect them, take care of their security without hurting them. It is our duty to maintain this relationship because they cannot speak. They try to explain their feelings without words. Their eyes and actions speak. Try to understand them with love, affection, and help them in their needs. Man needs the company of birds and animals. Love the wildlife and avoid loneliness. Protect them. So we can write this type of paragraph on this under this activity. Now see the next activity, न्यूज रायटिंग. न्यूज रायटिंग म्हणजे काय, तर बातमी लेखन. तर हा जो घटक आहे, तर हा घटक स्वतंत्रपणे अभ्यासनाचा आहे. कारण का 5 मिनिटामध्ये किंवा 2-3 मिनिटाच्या याच्यामध्ये आपणाला हा घटक कव्हर करता येणार. वी विल सी लेटर इन अ सेपरेट व्हिडिओ, सेपरेट टॉपिक, अंडर द सेपरेट टॉपिक इन सेपरेट व्हिडिओ. आपण नंतरच्या काळामध्ये न्यूज रायटिंग हा घटक स्वतंत्रपणे पाहणारच आहोत सविस्तरपणे. पण तत्पुरती या ठिकाणी या इंग्लिश वर्कशॉप ॲक्टिव्हिटीच्या अंतर्गत ही ॲक्टिव्हिटी असल्या कारणानं वी विल फोकस इन ब्रीफ. आपण थोडक्यामध्ये हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर न्यूज रायटिंग, टाईप्स ऑफ न्यूज पहा, बातमीचे प्रकार. आपण जर एखादं वर्तमानपत्र घेतलं आणि वर्तमानपत्र उघडलं तर आपल्या लक्षात येईल की त्या वर्तमानपत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या असतात किंवा वेगवेगळ्या पानावर वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या असतात. तर बातम्यांचे प्रकार किती असू शकतात, तर या ठिकाणी काही सॅम्पल म्हणून घेतलेले आहेत. याही पेक्षा बातम्यांचे प्रकार वेगवेगळे असतात. तर या ठिकाणी टाईप्स ऑफ न्यूज पहा, बिझनेस म्हणजे व्यवसाय, स्पोर्ट्स म्हणजे खेळाशी संबंधित, एज्युकेशनल शैक्षणिक बातम्या असतील, इकॉनॉमिक आर्थिक, सोशल सामाजिक, पॉलिटिकल राजकीय, नॅशनल राष्ट्रीय, इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय, सायंटिफिक शास्त्रीय किंवा वैज्ञानिक बातम्या, लिटरेचर साहित्यविषयक, टेक्नॉलॉजी तंत्रज्ञानविषयक, एंटरटेनमेंट म्हणजे करमणुकीविषयी बातम्या, क्रिमिनल गुन्हेगारीच्या बातम्या असतील, कल्चरल म्हणजे सांस्कृतिक बातम्या असतील, सो किंवा नॅचरल असतील, रिलेटेड टू नेचर, रिलेटेड टू ॲनिमल्स, रिलेटेड टू सी स्पेस, डिफरंट टाईप्स. देर आर डिफरंट टाईप्स ऑफ न्यूज. तर वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. आता बातमी लिहित असताना हा जो प्रश्न आहे तो आपल्याला 5 गुणासाठी आहे आणि हा कंपल्सरी प्रश्न. म्हणजे आयदर वी हॅव टू राईट अ न्यूज ऑर एक्सपॅन्ड द थीम ऑर वी हॅव टू राईट अ स्टोरी. क्वेश्चन नंबर 6B. क्वेश्चन नंबर 6Bच्या अंतर्गत विचारला जाणारा हा प्रश्न आहे. एकतर बातमी लिहा किंवा एक टायटल दिलेलं असेल किंवा बिगिनिंग किंवा एंड दिलेली असेल आणि त्याच्यावर आधारित आपल्याला स्टोरी बिल्डअप करायची असते. तर या ठिकाणी न्यूज रायटिंग करत असताना त्याचा जो नमुना आहे तर ती बातमी कशी असली पाहिजे, किंवा तुम्ही जर आता एखादा वर्तमानपत्र पाहिलं आणि त्या वर्तमानपत्रातील एखादी बातमी पाहिली तर तुमच्या लक्षात येईल की त्या बातमीचं स्वरूप कसं असतं. तर सुरुवातीला काय असणार आहे पहा, हेडलाईन. हेडलाईन म्हणजे काय, शीर्षक किंवा त्याला मराठीमध्ये मथळा असं सुद्धा म्हटलं जातं. एक शीर्षक किंवा मथळा. तर त्या बातमीचं शीर्षक आवश्यक आहे. दुसरी येते डेटलाईन. डेटलाईन म्हणजे दिनांकाची ओळ. यामध्ये दिनांक, वार आणि वर्ष असतं. यामध्ये डे, डेट, प्लेस आणि रिसोर्स. तर दिवस, तारीख, ठिकाण आणि ती बातमी कुठून आली तर ते रिसोर्सचं नाव. त्यानंतर पुढचा मुद्दा येतो इंट्रोडक्शन, जो पहिल्या 1-2 ओळी असतात. तर ह्या त्या संपूर्ण बातमीचं प्रस्तावना किंवा त्याची थोडक्यात माहिती त्या इंट्रोडक्शन पॅरामध्ये दिलेली असते.
यामध्ये लीड लाईन असते, कव्हरिंग मॅक्झिमम WH क्वेश्चन, म्हणजे त्या बातमीविषयी असणारी जास्तीत जास्त प्रश्नांची उकल तर त्या इंट्रोडक्शनमध्ये केलेली असते. त्यानंतर पहा पुढचा मुद्दा आहे बॉडी ऑफ द रिपोर्ट. त्यानंतर सविस्तरपणे बातमी दिलेली असते. यूज ओनली थर्ड पर्सन प्रोनाउन्स पॅसिव्ह व्हॉइस शॉर्ट कंटिन्युइंग पॅराग्राफ इन डिटेल्स. मीन्स त्या बातमीचं सविस्तर असं वर्णन केलेलं असतं. हे लिहित असताना आपल्याला तृतीय पुरुषी सर्वनामांचा उपयोग करणं आवश्यक आहे जास्तीत जास्त, आणि रचना सुद्धा पॅसिव्ह व्हॉइसमध्ये असावी. शेवटचा जो मुद्दा आहे तो कन्क्लुजन. तर शेवटच्या ज्या 2-3 वळी असतात तर त्या बातमीचा तो शेवट असतो. तर याच्यामध्ये काय अपेक्षित आहे, तर रेफरन्स टू अ सिमिलर पास्ट ऑर फ्युचर इन्सिडेंट. तर अशाच पद्धतीची एखादी घटना भूतकाळात घडली होती का, किंवा पुढं भविष्यामध्ये घडू शकते का, या संबंधीचं एक संभाव्यता किंवा उजळणी या शेवटच्या याच्यातून केली जाते. तर या ठिकाणी एक टायटल दिलेलं आहे पहा, हेडलाईन. टायगर अटॅक्स 8-year-old ॲट राजीव गांधी नॅशनल पार्क. 8 वर्ष वयाच्या मुलावर वाघाचा हल्ला. कुठं, तर राजीव गांधी नॅशनल पार्कमध्ये 8 वर्ष मुलावर वाघाचा हल्ला. अशा पद्धतीचे हे शीर्षक आहे. आता हे झालं टायटल. आता डेटलाईन पहा. तर या ठिकाणी डेट म्हणजे डे आहे, डेट आहे आणि सोर्स पण आहे. तर डे कोणता आहे पहा, मंडे. डेट काय आहे, 5 ऑक्टोबर, आणि सोर्स बाय TNN. इंट्रोडक्शन लाईन पहा. इंट्रोडक्शन किंवा लीड लाईन काय आहे, अ टायगर अटॅक्ड 8-year-old इन राजीव गांधी नॅशनल पार्क ॲट कात्रज पुणे ऑन संडे इव्हनिंग. तर कधी, कुठं, केव्हा, काय आणि कसं या प्रश्नांची उत्तर आपल्याला या पहिल्या पॅराग्राफमधून आपल्या लक्षात येतं. आता बॉडी ऑफ द रिपोर्ट पहा. मुख्य बातमी सारांश रूपानं. सोनू, अ 8-year boy, was taking a stroll in RGNP. RGNP means Rajiv Gandhi National Park with his parents on Sunday evening. He was left behind and engrossed in watching a white tiger. Suddenly, some stones were thrown to the tiger by unknown visitors. The angry tiger attacked on him by jumping over the fence. His hands were badly injured. Fortunately, a rescue team approached quickly. The ambulance was called. Sonu was taken to a nearby hospital where he was declared out of danger. Conclusion line pa. Such incidents happen earlier also, but prevention measures were not taken by RGNP's authorities. Now, the Forest Department has ordered RGNP to increase the height of the fence and to apply all preventive measures to avoid such incidents in future. So this type of news writing, we can write this type of news. This is an example. This is a template. Now see the next activity, the activity based on language study. Now see the next activity which is based on language study section. तर आता आपण लँग्वेज स्टडी म्हणजे भाषिक कौशल्य किंवा व्याकरणावर आधारित असणाऱ्या ज्या कृती आहेत या पाठाच्या अंतर्गत दिलेल्या यावर चर्चा करूया. तर लँग्वेज स्टडी सेक्शनच्या अंतर्गत पहा, आपणाला हे सेक्शन तुम्हाला तुमच्या पुस्तकामध्ये पान क्रमांक 16 पाहायला मिळेल, लँग्वेज स्टडी सेक्शन. तर पुढे जाण्याच्या अगोदर आपण या ठिकाणी थोडंसं म्हणजे प्रिव्हियस रोजिंग ऑफ आवर नॉलेज आपण थोडंसं पूर्वज्ञान जागृत करूया. प्रेझेंट पार्टिसिपल. आता पार्टिसिपल PARTICIPL पार्टिसिपल म्हणजे धातू साधित रूप. तर इंग्रजीमध्ये किंवा ज्यावेळेस आपण वर्ब हे सेक्शन पाहत असतो तर त्या वर्बच्या अंतर्गत म्हणजे क्रियापद या घटकाच्या अंतर्गत धातू साधिते तर हा घटक येतो. तर इंग्रजीमध्ये 2 प्रकारची धातू साधिते आहेत किंवा देअर आर 2 पार्टिसिपल्स ऑर 2 काइंड्स ऑफ पार्टिसिपल. द फर्स्ट वन इज प्रेझेंट पार्टिसिपल and the second one is past participle. तर वर्तमान कालवाचक धातू साधित रूप आणि भूतकालवाचक धातू साधित रूप त्याच्यामध्ये काय फरक आहे, तर क्रियापदाच्या आयंजिक रूपाला वर्तमान कालवाचक धातू साधित रूप असं म्हणतात आणि क्रियापदाचं जे तिसरं रूप असतं तर त्याला क्रियापदाचे भूतकालवाचक धातू साधित रूप असं म्हणतात. तर या ठिकाणी आपण प्रेझेंट पार्टिसिपल पाहणार आहोत. प्रेझेंट पार्टिसिपल म्हणजे वर्तमान कालवाचक धातू साधित रूप. तर ही
किंवा हे रूप कसं असतं, द फॉर्म ऑफ अ वर्ब एंडिंग इन आयएनजी, क्रियापदाचं आयएनजीनं शेवट होणारं क्रियापदाचं रूप. तर व्ही प्लस आयएनजी, व्ही प्लस आयएनजी म्हणजे काय, ज्या क्रियापदाला आयएनजी प्रत्यय लावलेला आहे. फॉर एक्झाम्पल पहा, प्लेइंग, तर PLAY या शब्दाला जर आयएनजी हा प्रत्यय लावला तर प्लेइंग तयार होतं. किंवा WRITE, राईट या शब्दाला जर आयएनजी लावलं तर WRITING, रायटिंग. तर प्लेइंग आणि रायटिंग हे क्रियापदाचे आयएनजी फॉर्म आहेत किंवा क्रियापदाचे आयनयुक्त रूप आहेत. तर अशा क्रियापदाच्या आयनयुक्त रूपालाच प्रेझेंट पार्टिसिपल असं म्हटलं जातं. आता याचा उपयोग काय आहे पहा, युजेस ऑफ प्रेझेंट पार्टिसिपल. तर प्रेझेंट पार्टिसिपलचे दोन उपयोग आहेत. क्रियापद म्हणून एक उपयोग आहे, प्रेझेंट पार्टिसिपल ॲज अ वर्ब इन कंटिन्युअस टेन्स. तर चालू काळाची रचना बनवण्यासाठी क्रियापदाच्या आयनयुक्त रूपाचा उपयोग केला जातो. आता चालू काळ म्हणजे कोणता काळ, तर चालू वर्तमान काळ असेल, चालू भूतकाळ असेल किंवा चालू भविष्यकाळ असेल. तर चालू काळाची रचना काय आहे, यस प्लस टू बी प्लस VING प्लस ओ, म्हणजे कर्ता, टू बीचं सहाय्यकारी क्रियापद, मुख्य क्रियापदाचं आयनयुक्त रूप आणि कर्म. ही जर रचना असेल तर ही रचना चालू काळाची रचना असते. मग तो कोणता चालू काळ आहे हे कशाहून लक्षात येतं, तर टू बीचं कोणतं रूप आहे. टू बीचं जर वर्तमानकाळी रूप असेल म्हणजे ॲमिजार असेल तर तो चालू वर्तमान काळ असेल. टू बीचं जर भूतकाळी रूप असेल वॉज किंवा वेअर तर तो चालू भूतकाळ असेल. सॉरी, टू बीचं जर ॲमिजार हे वर्तमानकाळी रूप असेल तर तो चालू वर्तमान काळ असेल. आणि टू बीचं जर भूतकाळी रूप म्हणजे वॉज किंवा वेअर असेल तर तो चालू भूतकाळ असेल. आणि शाल बी किंवा विल बी असेल तर तो चालू भविष्यकाळ असेल. म्हणजे चालू काळाची रचना ही सेम आहे, फक्त वर्तमान काळ, भूतकाळ का भविष्यकाळ हे आपल्याला टू बीचं कोणतं रूप आहे, ॲमिजार असेल तर वर्तमान काळ, वॉज वेअर असेल तर भूतकाळ आणि शाल बी किंवा विल बी असेल तर तो भविष्यकाळ असेल. तर या ठिकाणी प्रेझेंट पार्टिसिपलचा उपयोग कंटिन्युअस किंवा चालू काळ बनवण्यासाठी केला जातो. चालू काळाची रचना यस प्लस टू बी प्लस VING प्लस ओ. एक्झाम्पल पहा, ही इज सिटिंग हिअर, तो इथं बसत आहे. दुसरा उपयोग आहे, प्रेझेंट पार्टिसिपल कॅन ऑल्सो बी यूज ॲज अन ॲडजेक्टिव्ह बिफोर नाव. विशेषणाप्रमाणे आपण क्रियापदाच्या आयनयुक्त रूपाचा उपयोग नामाच्या अगोदर सुद्धा करू शकतो. मग या ठिकाणी रचना कशी असेल पहा, व्ही प्लस ING प्लस नाव, म्हणजे नामाच्या अगोदर आपण विशेषण वापरतो. तर नामाच्या अगोदर विशेषणाप्रमाणेच क्रियापदाच्या आयनयुक्त रूपाचा उपयोग आपण करू शकतो. आता फॉर एक्झाम्पल पहा, ही युजेस अ वॉकिंग स्टिक, तर तो कशाचा उपयोग करतोय, तो वॉकिंग स्टिकचा उपयोग करतो, चालण्याच्या काठीचा. किंवा टेबल असतो समजा ज्याच्यावर आपण लिहितो वगैरे, त्याला आपण रायटिंग टेबल असं म्हणतो. टेबल आहे पण रायटिंग टेबल आहे. किंवा हॉल आहे मग तो डायनिंग हॉल आहे. किंवा समजा टेबल आहे मग तो डायनिंग टेबल आहे का रायटिंग टेबल आहे का टेनिस टेबल आहे, म्हणजे अशा पद्धतीने. किंवा पूल असेल तर आपण त्याला स्विमिंग पूल असं म्हणतो. स्टिक असेल वॉकिंग स्टिक असं म्हणतो. तर अशा पद्धतीनं क्रियापदाच्या आयनयुक्त रूपाचा उपयोग आपण विशेषणाप्रमाणे नामाच्या अगोदर करू शकतो. तर पार्टिसिपल आणि प्रेझेंट पार्टिसिपल, पार्टिसिपल म्हणजे धातू साधित आणि प्रेझेंट पार्टिसिपल म्हणजे क्रियापदाचं वर्तमान कालवाचक धातू साधित रूप. तर या ठिकाणी आपण प्रेझेंट पार्टिसिपलचा चालू काळ बनवण्यासाठी आणि विशेषण म्हणून नामाच्या अगोदर असे दोन उपयोग पाहिलेत. या ठिकाणी ऍक्टिव्हिटी पहा. नाव find out the ING forms the story from the story and classify them into the following table. Now find out the ING forms from the story and classify them into the following table. तर या कथेतून, या पुस्तकातून, या पाठातून आपल्याला क्रियापदाचे आयनयुक्त असणारे फॉर्म्स म्हणजे रूप शोधून काढायचे आहेत प्रेझेंट पार्टिसिपल. आणि मग ते विशेषण म्हणून वापरलेत का चालू काळ बनवण्यासाठी वापरलेत यासाठी या ठिकाणी दोन कॉलम मध्ये तुम्हाला ते लिहायचे. फॉर एक्झाम्पल पहा, प्रेझेंट पार्टिसिपल युज्ड ॲज अन ॲडजेक्टिव्ह फ्रॉम दिस लेसन. ट्विंकलिंग आईज, मराडिंग लंगो, स्लोपिंग रूफ, केअरिंग आर्म्स. तर ही सगळी जी शब्द आहेत किंवा शब्दांच्या जोड्या आहेत, तर या शब्दांमध्ये क्रियापदाच्या आयनयुक्त रूपाचा उपयोग विशेषण म्हणून झालेला आहे. आणि दुसरा कॉलम पहा, प्रेझेंट पार्टिसिपल युज्ड ॲज अ वर्ब इन द कंटिन्युअस टेन्स, चालू काळ बनवण्यासाठी. was holding, were witnessing, was oozing, was breathing, was pondering and was trying. तर हे या ठिकाणी वापरलेले शब्द हे चालू काळाची रचना बनवण्यासाठी वापरलेले आहे. दुसरी ऍक्टिव्हिटी पहा,
स्पॉट द एरर अँड करेक्ट द फॉलोइंग सेंटेन्सेस. लँग्वेज ट्रीच्या अंतर्गत असणारी ही दुसरी कृती आहे. स्पॉट द एरर अँड करेक्ट द फॉलोइंग सेंटेन्सेस. खाली दिलेल्या वाक्यातील चुका ओळखून वाक्य पुन्हा लिहा किंवा दुरुस्त करून लिहा. ए नंबरचं सेंटेन्स आहे पहा. माय ग्रँड पॅरेंट्स लेड डाऊन फॉर अन आफ्टरनून नॅप. तर या ठिकाणी जे वाक्य दिलेलं आहे, माय ग्रँड पॅरेंट्स लेड डाऊन फॉर अन आफ्टरनून नॅप. तर या ठिकाणी लेडच्या ऐवजी कोणता शब्द पाहिजे होता? ले. माय ग्रँड पॅरेंट्स ले डाऊन फॉर अन आफ्टरनून नॅप. म्हणजे माझे आजी आजोबा दुपारच्या जेवणानंतर पोहतात अशा पद्धतीनं. तर लेडच्या ऐवजी ले, म्हणजे पास्ट टेन्सच्या ऐवजी प्रेझेंट टेन्सचं फॉर्म पाहिजे होतं. दुसरा आहे पहा. अ स्ट्रेंजर वेअर नॉकिंग ॲट आवर डोअर. तर या ठिकाणी वेअर हा शब्द हायलाईट केलेला आहे आणि तुम्ही जर करता पाहिला तर अ स्ट्रेंजर म्हणजे कोणीतरी अनोळखी व्यक्तीनं आमच्या दारावर ठोठावलं अशा पद्धतीनं. तर अ स्ट्रेंजर हा जो सब्जेक्ट आहे तो सिंग्युलर आहे आणि इथं जे वेअर आलेलं आहे टू बीचं भूतकाळी रूप, तर हे प्लुरल फॉर्म आलेला आहे. म्हणून या ठिकाणी वेअरच्या ऐवजी वॉज पाहिजे, कारण या ठिकाणी या वाक्याचा करता हा एकवचनी आहे. म्हणून वाक्य असं असायला पाहिजे होतं. अ स्ट्रेंजर वॉज नॉकिंग ॲट आवर डोअर. पुढचं वाक्य पहा. माय सिस्टर अँड आय शेअर्स अ स्टडी रूम. माय सिस्टर अँड आय शेअर्स अ स्टडी रूम. तर या ठिकाणी माय सिस्टर आणि शेअर हे दोन नाम आलेले आहेत कर्त्याच्या ठिकाणी. सुरुवातीला थर्ड पर्सन सिंग्युलर आलेलं आहे, पण अँडनं जर दोन नाऊन जोडलेली असतील तर जे नंतरचं नाऊन आहे तर त्या नंतरच्या नाऊननुसार क्रियापदामध्ये फरक पडतो. तर पहिलं जर नाऊन पाहिलं माय सिस्टर तर ते थर्ड पर्सन सिंग्युलर आहे, पण जर आपण दुसरं पाहिलं आय तर फर्स्ट पर्सन सिंग्युलर आहे. म्हणून या ठिकाणी शेअर या क्रियापदाला यस लागत नाही. म्हणून या ठिकाणी काय पाहिजे होतं? माय सिस्टर अँड आय शेअर अ स्टडी रूम. डी नंबर पहा. वन ऑफ माय फ्रेंड इज लिव्हिंग स्कूल. तर या ठिकाणी वन ऑफ माय फ्रेंड्स, तर वन ऑफची जी रचना आहे, वन ऑफ नंतर जे नाऊन येतं तर ते नाऊन प्लुरल फॉर्म येतं, कारण त्याचा ते एकवचनीच असतं. पण वन ऑफ माय फ्रेंड्स म्हणजे माझ्या मित्रांपैकी एक मित्र, पण मित्रांपैकी, तर मित्रांपैकी म्हणजे ऑफ फ्रेंड्स हे प्लुरल येतं. पण वन फ्रेंड, वन ऑफच्या रचनेमध्ये जे लास्टला नाऊन असतं ते प्लुरल फॉर्ममध्ये किंवा त्याचं फ्रेंडच्या ऐवजी तर फ्रेंड्स पाहिजे होतं. वन ऑफ माय फ्रेंड्स इज लिव्हिंग स्कूल. आणि शेवटचं वाक्य पहा. अ फ्लॉक ऑफ बर्ड्स वेअर फ्लाइंग ओव्हर हेड. तर या ठिकाणी वेअर हे क्रियापद आलेलं आहे, पण जर करता आपण पाहिला अ फ्लॉक ऑफ बर्ड्स, इथं बर्ड्स आपल्याला वाटतं अनेक वचनी आहे, परंतु फक्त बर्ड्स आहे का? नाही. अ फ्लॉक ऑफ बर्ड्स म्हणजे पक्ष्यांचा एक कळप. तर मेन नाऊन आहे फ्लॉक, अ फ्लॉक एक कळप. कशाचा? ऑफ बर्ड्स, पक्ष्यांचा. तर फ्लॉक हे समुदायवाचक नाव किंवा कलेक्टिव्ह नाऊन आलेलं आहे या ठिकाणी आणि ते एकवचनी असल्यामुळे इथं वेअरच्या ऐवजी वॉज असायला पाहिजे. तर वाक्य अ फ्लॉक ऑफ बर्ड्स वॉज फ्लाइंग ओव्हर हेड अशा पद्धतीनं पाहिजे होतं. तिसरी ऍक्टिव्हिटी पहा. लँग्वेज स्टडीच्या अंतर्गत असणारी. रिराईट द सेंटेन्सेस ॲज पर इन्स्ट्रक्शन्स गिव्हन अलॉंग विथ. दिलेल्या सूचनांनुसार आपल्याला या ठिकाणी वाक्य लिहायचे. आपल्याला या ठिकाणी या वाक्यांचा टेन्स बदलून लिहायचा आहे. फर्स्ट वाक्य पहा. फर्स्ट सेंटेन्स. आय टूक द बेबी लंगूर टू आवर बॅकयार्ड. पास्ट परफेक्ट टेन्स. ह्या वाक्याला आपल्याला पास्ट परफेक्ट टेन्स करायचं आहे. आता टेन्स चेंज करत असताना किंवा वाक्याचा काळ बदलत असताना सर्वप्रथम दिलेलं वाक्य आपल्याला वाचता आलं पाहिजे. वाक्य वाचून आपल्याला त्या वाक्यातील कर्ता क्रियापद कर्म हे ओळखता आलं पाहिजे. तिसरी स्टेप आहे दिलेल्या वाक्यातील क्रियापदाचा काळ म्हणजेच त्या वाक्याचा काळ आपल्याला ओळखता आलं पाहिजे. म्हणजे दिलेलं वाक्य कोणत्या काळात हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. पुढची पायरी आहे आपल्याला कोणत्या काळामध्ये ते वाक्य बनवायचे त्या काळातील रचना आपल्याला माहीत असली पाहिजे. आणि एवढ्या गोष्टी माहीत असल्यानंतर मग दिलेलं वाक्य तुम्ही सांगितलेल्या काळामध्ये बदलू शकता. त्यासाठी आपल्याला काळाच्या सर्व रचना माहीत असणं आवश्यक आहे. तर पहिलं वाक्य पहा. आय टूक द बेबी लंगूर टू आवर बॅकयार्ड. तर या वाक्यामध्ये टूक हे क्रियापद आहे आणि टूक हे भूतकाळात आहे. म्हणजे दिलेल्या वाक्याचा काळ हा भूतकाळ आहे, साधा भूतकाळ. आणि आपल्याला कोणता बनवायचा आहे? पास्ट परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण भूतकाळ बनवायचा. तर पूर्ण भूतकाळाची रचना कशी होईल मग? आय हॅड टेकन द बेबी लंगूर टू आवर बॅकयार्ड. तर हॅड टेकन टूकच्या ऐवजी
हॅड टेकन असा बदल होईल. पुढचं वाक्य पहा, शी सिम्पली सॅट देअर क्वाइटली. तर या वाक्यामध्ये सॅट हे क्रियापद आहे, ते सुद्धा सिंपल पास्ट टेन्समध्ये आहे आणि या ठिकाणी तुम्हाला प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू वर्तमान काळामध्ये हे वाक्य बनवायचं. तर चालू वर्तमान काळाची रचना कशी होईल पहा, शी इज सिटिंग सिम्पली देअर क्वाइटली. इज सिटिंग म्हणजे बी प्लस व्ही आय एन जी ही चालू काळाची रचना आहे. शी इज सिटिंग सिम्पली देअर क्वाइटली. नाव सी द नेक्स्ट सेंटेन्स. सी द मदर लंगूर लुक्ड स्ट्रेट इन टू माय आईज. आता दिलेल्या वाक्यामधील क्रियापद आहे लुक्ड. तर हे वाक्य किंवा हे क्रियापद कोणत्या काळात आहे, तर साध्या भूतकाळात आहे. आपल्याला काय करायचं आहे, सिंपल प्रेझेंट टेन्स साधा वर्तमान काळात वाक्य बनवायचं. मग वाक्य कसं होईल पहा, द मदर लंगूर लुक्स स्ट्रेट इन टू माय आईज. तर लुकडेच्या ऐवजी लुक होईल आणि करता तृतीय पुरुषी एकवचनी द मदर लंगूर असल्यामुळे या ठिकाणी क्रियापदाला यस किंवा येस प्रत्यय लावतो म्हणून इथं यस लावलेला आहे. म्हणून वाक्य कसं बनलं, द मदर लंगूर लुक्स स्ट्रेट इन टू माय आईज. आणि शेवटचं वाक्य पहा, शी सर्वेड द एरिया फॉर द विशियस मेल लंगूर. सिंपल फ्युचर टेन्स. आता दिलेलं वाक्य तील क्रियापद आहे सर्वेड. तर हे क्रियापदाचं रूप आहे भूतकाळातलं, वाक्याचा काळ सुद्धा आहे साधा भूतकाळ. आपल्याला बदल करायचा आहे सिंपल फ्युचर टेन्स साध्या भविष्यकाळामध्ये. मग वाक्य कसं होईल, शी विल सर्वे द एरिया फॉर द विशियस मेल लंगूर. तर या ठिकाणी भविष्यकाळ असल्यामुळे विल आणि क्रियापदाचं मूळ. Thanks for watching this video. I hope you can understand all the activities. If you have any problem, you can write it in comment box. Please watch this video again. Before going through this video, please refer your textbook, and while completing this video, also refer your textbook and write down all the activities with the help of your textbook and this video in your notebook. आपण या व्हिडिओच्या आणि पुस्तकाच्या साहाय्यानं या पुस्तकामध्ये किंवा या पाठामध्ये दिलेल्या सर्व कृती आपल्या वहीमध्ये लिहून काढाव्यात. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. आपल्याला जर काही अडीअडचणी असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आपण लवकरच पुढच्या पाठाच्या व्हिडिओसह भेटूया. तोपर्यंत गुड बाय अँड टेक केअर.